नमस्कार, मी सोनिता आणि आपण बघत आहात तत्काळ न्यूज लाईव्ह। गेल्या काही दिवसांपासून राज्यातील कोरोना रुग्णांची संख्या कमी होत आहे। एप्रिल महिन्यात राज्यात दररोज 60,000 अधिक रुग्ण आढळून येत होते, आता हा आकडा 30,000 खाली आला आहे। त्यामुळे राज्यातील आरोग्य यंत्रणेवरील ताण कमीचा झाला आहे। त्यामुळे 31 मे नंतर लॉकडाऊन संपणार का, असा प्रश्न राज्यातील जनतेला पडला आहे। याबद्दल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाचे संकेत दिले आहेत। लहान मुलांसाठी स्थापन केलेल्या टास्क फोर्स मधील तज्ञ डॉक्टरांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय सूचक विधान केले आहे। मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर, नाशिक या शहरातील कोरोना रुग्णांची संख्या गेल्या काही दिवसात लक्षणीय घटली आहे। कोरोना रुग्ण वाढीचा वेग कमी झाला आहे, त्यामुळे या शहरांना मोठा दिलासा मिळाला आहे। मात्र ग्रामीण भागात कोरोनाने हातपाय पसरले आहेत, त्यामुळे राज्यात लागू असलेला लॉकडाऊन कायम राहणार की रद्द केला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागत आहे। आज तज्ज्ञ डॉक्टरांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांनी लॉकडाऊन बद्दल महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे। कटोकट घेण्यासाठी माझी तयारी, असं अत्यंत सूचक विधान मुख्यमंत्र्यांनी केलं आहे।